भक्त जे जे करतो ते सर्व देव करतो त्याचबरोबर माणूस झोपतो मग देवाला झोपायला हवा आहे. आता माणूस का झोपतो तर देव माणूस थकला काम केलं त्याला झोप झाली त्याचप्रमाणे फक्त जगातली राहणी ही भगवंताला करावी लागते आणि 8 महिने केल्यानंतर त्याला झोप घेणे आवश्यक आहे. म्हणून त्याऐवजी काय करावं लागतं सगळे संत भाविक आहे ते आवडतं कारण व्रतवायचे त्यामुळे करावी लागते आणि ते काय जागृती करून सत्संग करून देवाचं नामस्मरण करून त्या ठिकाणी घालतात. आज या डोळ्यामध्ये संबंध जर आपण घेतलो तर या पांडुरंगाचे अनेक देवळे आहेत आणि सगळे लोक आमचे वारी करून पंढरपूरला जातात आणि या ठिकाणी तुम्ही आलो सगळे लोक या ठिकाणी आयज श्री महामाया हायस्कूलच्या भुरग्यांनी प्रायमरी आणि हायस्कूलच्या भुरग्यांनी आयज दिंडी आणि वारी केल्ली आसा तेन्ना ती मोठ्या उत्साहान जाल्ली आसा आणि आयज आमी हांगा विठ्ठलाच्या देवळान पावल्या. अशें दिसता की आमी पंढरपुराक आसा कशी. तेन्ना हांव मागता की आमची भुरगीं बरी तांकां बुद्ध आनी अशी बरी शिकपाची बुद्ध घालची देवान आनी अशीच वारी एवरी इयर करपाची तेंच्यांनी करपाची अशें म्हाका दिसता. आनी आमच्या स्कुलांकूय तशीच आमची भुरग्याची प्रगती जावची वर्सान वर्ष अशें म्हाजे देवा कडेन मागणें आसा. नमस्कार. आज सगळ्यांक आषाढी एकादशीच्यो हार्दिक शुभेच्छा. आज पहाटे 4:05 बालाजी, दत्त महाराज, पद्मावती, गणपती, महादेव आणि त्याचप्रमाणे आई जगदंबा श्री महालक्ष्मी मंदिराची स्थापना झाली. आज आषाढी एकादशी व आषाढी एकादशीचो 31वा वर्धापन दिवस मोठ्या प्रेमान तुमच्या सहकार्यान साजरो जाता. म्हाका अत्यंत आनंद जाता की प्रत्येक व्यक्तीने हांगासर म्हाका मोठ्या प्रेमान उपस्थितीला म्हाका हे केल्याबद्दल उपकृत केल्याबद्दल हांव सगळ्यांचे आभार मानता. आणि आज ही जी या दिव्य आणि मंगलमय सोहळ्याचो प्रत्येक जणांनी लाभ घेवचो आणि म्हाका सगळ्यांक अशें आवर्जून सांगपाचें आसा की प्रत्येक जणांनी प्रेमान, नम्रतेन, भावनेन, जाती जाती भितर, धर्मा भितर भेदाभेद न जाता प्रत्येक जणांनी हे विश्वाची माझे घर मती जयांची ऐसी स्थिर किंबहुना चराचरा पडताला प्रत्येकात तो एकटो भगवंत तटलो आसा हे जाणून प्रत्येक जणांनी सद्वर्तनी जावचे. प्रत्येक जणांनी सद्वर्तनी जावचे. भक्ती, प्रेम, आरोग्य तुमकां लाभतले. आणि एक तुमकां सगळ्यांक प्रार्थना करता की पयलीं देव पावतालो आता पावना अशी ती समजूत आसना. आळविता धाव घाली, आळविता धाव घाली ऐसी प्रेमाची गेली. आठवण करिना धावून येता अशा तरेचो तो भगवंत. तेका कोणी बालाजी म्हणा, विठ्ठल म्हणा, रुक्मिणी म्हणा, दत्त म्हणा, गणपती म्हणा किंवा कोणी म्हणा तो एकटोच आणि एकटोच परमात्मा परमेश्वर आणि तो तुमच्यात आणि माझ्यात आणि प्रत्येक जीवजंतू तो एकटोच नटलेला असा.